Hi friends, welcome to BioStudy YouTube channel. Here we learn biology in simple way. So let's start. Our today's video is about outbreeding devices or contrivances. Outbreeding devices means what? Many plant have mechanism that discourage or prevent self pollination. काही प्लांट्स मध्ये असं मेकॅनिझम आहे की ते सेल्फ पोलिनेशन होऊ देत नाही. सेल्फ पोलिनेशन म्हणजेच ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ सेम फ्लावर. एकाच झाडावरच्या फ्लावरवर जर ट्रान्सफर होत असेल पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा, त्याला म्हणायचं सेल्फ पोलिनेशन. आणि काही झाडांमध्ये असं मेकॅनिझम असते की ते सेल्फ पोलिनेशन होऊ देत नाही. दॅट मेकॅनिझम इज कॉल्ड ॲज आउटब्रीडिंग डिव्हाइसेस ऑर कॉन्ट्रिव्हन्सेस. टू प्रमोट क्रॉस पोलिनेशन, म्हणजे क्रॉस पोलिनेशन, सेल्फ पोलिनेशन होऊ देत नाही म्हणजेच क्रॉस पोलिनेशन घडून आणायचं असते. मीन्स टू प्रमोट क्रॉस पोलिनेशन अँड इन्क्रीज जेनेटिक डायव्हर्सिटी. क्रॉस पोलिनेशन झाल्यामुळे कसं डायव्हर्सिटी इन्क्रीज होईल. ओके, देन धस प्लांट्स हॅव डेव्हलप्ड मेनी डिव्हायसेस टू एनकरेज क्रॉस पोलिनेशन. आणि त्या झाडांमध्ये मेनी डिव्हायसेस एनकरेज करतात क्रॉस पोलिनेशनसाठी, डेव्हलप होतात. अँड द एक्झाम्पल ऑफ आउटब्रीडिंग डिव्हायसेस आर एस फॉलो. आणि त्याचेच एक्झाम्पल्स खालीलप्रमाणे. त्याचं पहिलं एक्झाम्पल आहे युनिसेक्शुअलिटी. युनिसेक्शुअलिटी मीन्स इन विच इन दिस केस द प्लांट बियर्स ॲदर मेल ऑर फिमेल फ्लावर. या प्लांटमध्ये एक तर मेल फ्लावर असेल किंवा फिमेल फ्लावर. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज डायोसिझम. याला आपण डायोसिझम असं सुद्धा म्हणतो. त्याच्यावर मेल फ्लावर असते एका झाडावर किंवा फिमेल फ्लावर असते. दोन्ही फ्लावर एका झाडावर नसतात. जर दोन्ही फ्लावर एका झाडावर असले, मेल फ्लावर फिमेल फ्लावर, तर त्याला मोनोशियस म्हणतात. आणि जर एकच असलं मेल किंवा फिमेल फ्लावर झाडावर, तर त्याला डायोसिझम असं म्हणतात. आणि युनि मीन्स सिंगल, सेक्शुअलिटी मीन्स सिंगल सेक्स, ओनली मेल ऑर फिमेल इज प्रेझेंट. सो दॅट युनिसेक्शुअलिटी इज द फर्स्ट आउटब्रीडिंग डिव्हायसेस. ॲज अ फ्लावर आर युनिसेक्शुअल, सेल्फ पोलिनेशन इज नॉट पॉसिबल. जर फ्लावर हे युनिसेक्शुअल असेल तर सेल्फ पोलिनेशन होणार नाही, कारण की पोलन ग्रेन त्या फ्लावरवर, त्या प्लांट्सवर डेव्हलप होणार नाही, कारण ते युनिसेक्शुअल आहे. सो दॅट इट नीड टू गेट पोलन ग्रेन ऑफ अदर प्लांट is there is cross pollination. Then dichogamy. Dichogamy means when anther and stigma mature at different times. Anther आणि स्टिग्मा, स्टिग्मा हे फिमेल युनिट आणि anther हे मेल युनिट, जर वेगवेगळ्या टाइमला जर मॅच्युअर होत असतील इन अ बायसेक्शुअल फ्लावर, कारण की बायसेक्शुअल फ्लावरमध्ये हे बोथ असतील, मेल फ्लावर आणि फिमेल फ्लावर, आणि हे जर डिफरंट टाइम्सला मॅच्युअर होत असतील तर त्याला आपण म्हणतो डायकोगॅमी. सो ॲज टू प्रिव्हेंट सेल्फ पोलिनेशन. आणि डायकोगॅमी डिफरंट टाइमला मॅच्युअर होते. मीन्स स्टिग्मा मॅच्युअर अँड अँथर मॅच्युअर डिफरंट टाइम्स, कॉल्ड एज डायकोगॅमी. याचे दोन टाईप आहेत, प्रोटॅन्ड्री अँड प्रोटोगॅमी. प्रोटॅन्ड्री मीन्स व्हेन प्रो मीन्स पहिल्यांदा आधी, आणि अँड्री मीन्स अँड्रोशियम. व्हेन अँड्रोशियम इज मॅच्युअर अर्लियर दॅन स्टिग्मा, दॅन गायनोशियम इज कॉल्ड ॲज प्रोटॅन्ड्री. अँड्रोशियम म्हणजेच आपण अँथरला अँड्रोशियम म्हणतो आणि स्टिग्माला गायनोशियम. इन प्रोटोगायनी, प्रोटो मीन्स फर्स्ट अँड गायनी मीन गायनोशियम. वेन गायनोशियम मॅच्युअर फर्स्ट दॅन द अँड्रोशियम, मीन्स वेन द स्टिग्मा मॅच्युअर फर्स्ट दॅन द अँथर इज कॉल्ड ॲज प्रोटोगायनी. फॉर एक्झाम्पल ग्लोरिओसा. अँड द प्रोटॅन्ड्री एक्झाम्पल इज सनफ्लावर. ओके, दिस इज डायकोगॅमी. डायकोगॅमीमध्ये अँथर आणि स्टिग्मा डिफरंट टाईपला मॅच्युअर होतात, बट प्रोटॅन्ड्रीमध्ये अँड्रोशियम आधी मॅच्युअर होतो, मीन्स अँथर आधी मॅच्युअर होतं, तर प्रोटोगॅनीमध्ये स्टिग्मा आधी मॅच्युअर होतं. आणि याच्यामुळे काय होतं की अँथर आणि स्टिग्मा सेम टाईमला मॅच्युअर न झाल्यामुळे सेल्फ पोलिनेशन होत नाही, म्हणजेच काय होतं, क्रॉस पोलिनेशन. सो दिस इज अबाउट द आउटब्रीडिंग डिव्हायसेस, डायकोगॅमी. देन द नेक्स्ट इज prepotency. Prepotency means pollen grain of the other flower germinate rapidly over the stigma than the pollen grain of same flower. Pollen grain of other flower germinate rapidly. दुसऱ्या फ्लावरचा पोलन ग्रेन हा रॅपिडली जर्मिनेट होतो दॅन द पोलन ग्रेन ऑफ सेम फ्लावर. स्वतःच्या फ्लावरवरचा पोलन ग्रेन हा रॅपिडली मॅच्युअर होत नाही, तर दुसरीकडून आणलेला पोलन ग्रेन हा रॅपिडली मॅच्युअर होतो, त्याला म्हणतो आपण प्रीपोटेन्सी. Example in apple. Then second is heterostyly. Hetero means many or different, and style means style. Okay. Then arrangement, heteromorphy also. Heterostyly is also known as heteromorphy. Heteromorphy means outernal appearance, and hetero means different. Okay. So there are 2 or 3 form of flowers are present.
ज्याच्यामध्ये 2 किंवा 2 पेक्षा जास्त फ्लावर्स असतात, जास्त टाईपचे फ्लावर असतात, इन विच स्टिग्मा अँड द अँथर प्लेस ॲट डिफरंट लेवल्स. आणि याच्यामध्ये स्टिग्मा आणि अँथर हे वेगवेगळ्या ठिकाणी प्लेस केलेले असतात आणि त्यामुळे सेल्फ पोलिनेशन होण्यास अडथळे निर्माण होतात, म्हणजे सेल्फ पोलिनेशन होत नाही. देन हर्कोगॅमी, इट इज मेकॅनिकल डिव्हाइस टू प्रिव्हेंट सेल्फ पोलिनेशन. ही एक मेकॅनिकल डिव्हाइस आहे, आपण यूज करतो सेल्फ पोलिनेशन प्रिव्हेंट करण्यासाठी, म्हणजे सेल्फ पोलिनेशन न होऊ देण्यासाठी इन अ बायसेक्शुअल फ्लावर. कारण बायसेक्शुअल फ्लावरमध्ये दोन्ही सेक्स प्रेझेंट असतात आणि त्याच्यामुळे सेल्फ पोलिनेशन होण्याची भीती असते. आणि हर्कोगॅमी हे डिव्हाइस आहे ते सेल्फ पोलिनेशन होऊ देत नाही ऑफ अ बायसेक्शुअल फ्लावर. इन प्लांट्स नॅचरल फिजिकल बॅरियर इज प्रेझेंट बिटवीन टू सेक्स ऑर्गन. नॅचरल किंवा फिजिकल बॅरियर असतात, बॅरियर मीन्स अडथळे, ओके, सेक्स ऑर्गन अँड अवॉइड कॉन्टॅक्ट ऑफ पोलन ग्रेन अँड स्टिग्मा. आणि पोलन ग्रेन आणि स्टिग्माचा कॉन्टॅक्ट अवॉइड करतात, त्यालाच आपण म्हणतो हर्कोगॅमी. आणि हे सुद्धा हेल्प करतं क्रॉस पोलिनेशनसाठी, सो दॅट इट इज ऑल्सो आउटब्रीडिंग डिव्हाइसेस. लास्ट इज सेल्फ स्टेरिलिटी or self incompatibility. Self sterility means unfertileness. They do not able to fertile or do not able to give next generation. This is genetic mechanism due to which the germination of pollen grain on the stigma of same flower. Pollen grain हा त्या स्टिग्माच्या त्याच फ्लावरवर हा इनहिबिटेड असतो, म्हणजेच तिथं फर्टिलायझेशन घडून येत नाही. म्हणजे सेल्फ स्टेरिलिटी, स्वतःच्या पोलन ग्रेनसाठी तो स्टिग्मा हा सेल्फ इनहिबिटेड असतो, म्हणजे स्टराईल असतो. पण दुसऱ्या फ्लावरवरून येणाऱ्या पोलन ग्रेनसाठी तो फर्टाईल असतो. सो इट इज कॉल्ड एज सेल्फ स्टरिलिटी. सो दिस इज अबाउट द आउटब्रीडिंग डिव्हाइसेस. आउटब्रीडिंग डिव्हाइसेस हे क्रॉस पोलिनेशन घडून आणण्यासाठी वापरतात, म्हणून त्याला आउटब्रीडिंग डिव्हाइसेस असं आपण म्हणतो. तर बायोस्टडी यूट्यूब चॅनलवर आपण बघत असतो बायोलॉजीशी रिलेटेड व्हिडिओज मराठीतून. तर आणखीन व्हिडिओज बघण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करावं आपल्या मराठी चॅनलला. थँक्यू सो मच.